नमस्कार. या भागामध्ये आपण कन्सोनंट्स पार्ट 2 म्हणजेच व्यंजन भाग 2 पाहणार आहोत. यामध्ये एकूण 6 अल्फाबेट्स आपण शिकणार आहोत. कन्सोनंट्स भाग 2 मध्ये जी अक्षरे आहेत त्यांचा आवाज हा त्यांच्या नावात लपलेला नाही, त्यामुळे हे आवाज आपणास पाठ करणे गरजेचे आहे. चला तर मग समजून घेऊयात कन्सोनंट भाग 2. सी. सीचा आवाज आहे क. कॅपमधील क. जी. जीचा आवाज आहे ग. गन शब्दामधील ग. एच. एच या शब्दाचा आवाज आहे ह. हॅट मधील ह. डब्ल्यू. डब्ल्यू या शब्दाचा आवाज आहे व. उल या शब्दामधील व. क्यू. क्यू या शब्दाचा आवाज आहे क्व. क्वीन मधील क्व. वाय. वाय या शब्दाचा आवाज आहे य. यस या शब्दामधील य. हे असे कन्सोनंट शब्द आहेत ज्यांचा आवाज हा त्यांच्या नावात लपलेला नाही. म्हणजे सीचा आवाज सी न होता क होतो, जीचा आवाज जी न होता ग होतो. तर आपल्याला हे समजून घ्यायचं आहे. जर आपणास आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.